चल तुझ्या नादाक लागता नाही. तर चला मित्रांनो जाऊया आपण घरात. पुष्पाच्या नादाक लागता नाही त्या पिसावला. ता बघा चौथाळला भाज्यार चौथाळला पिसाळला नाही चौथाळला असं म्हणत होता मग. एडिट बिडिट काय नाही करणार असाच टाकूक सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, कसं आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आत्ता सकाळी 7 वाजलेत आणि मी चालले ढोरा लावू. सकाळी ढोरा लावची होत. आपला सकाळचा काम दररोजचा नेहमीचा. हे बघा आता तो कवडवला नसतं हो. बैलांची शूटिंग करूची लागतं आमच्या सकाळी. मग त्यांना नाही तर ते येत ना. पहिलो कॅमेरो घेऊन चल म्हणून सांगतले, नाही तर आम्ही येत नाही. हो रे, त्यांना पण माहीत झालेला खंय थांबा कव्या खंय नको. चला तर आता यांका घेऊन चालला इकडे आग्रात लावू. आणि रवत नाही दुपारीच पळतात, त्यामुळे घराकडे काम पण चालू आहे गोट्याचा. त्यामुळे यांका वाय जरा सोडला, कारण वांढराने गोटो कोसळलेल्याने तो रिपेरिंग करता. आणि त्यामुळे यांका बांधण ठेवून उपयोग नाही, त्यामुळे यांका सोडूची लागतात. तर चला. पुण्या पुष्पाचा आवाज नाही खंय गडप झालीशी वाटतं. चला चला पाठी पळतात. आला थार थार बघा काक पळतात बघा. तर चला मित्रांनो, ढोरांका लावून झाली आणि आता पुण्याकडे जाऊया. बघूया काय करतात ती सकाळी. किंवा मिरची लावून घेऊन गेला 7 असंच वाटतं माका, कारण काल मिरची भाजत होता त्यामुळे मिरची घेऊनच गेला असताला. तर चला पुण्याकडे जाऊया सकाळीच. पुण्या काय गेला खय मिरची घेऊन कुटुक खय गेला खय वायनात कुटुक गेला. तुका घेऊन गेला नाही कुटुक शा काय तुका सांगणार. माकडला तुका कुटुक घेऊन जाऊचा की काय वायनात तुका कुटुक घेऊन जाऊचा ना. शे काय तू पण. आणि तुका घरात कुटुक ठेवला ना. कपडे धुजा, आम्ही तुका सांगला की धुवू नको म्हणून. आता तुझं चान्स आहे. गपचूप साठा खातस. माणसाची चाटा मी खायच नाही, माझ्या दातांका लागत नाही. कोणा काढलं नाही तुझ्या दातांका साठा लागत नाही. शे म्हातारा झाला की म्हातारा झालं. दाढ चढावता हा काढून ठे. फणस कोणाचे गो भाजी कर. मग शेडीक लागलो भाजी करा. आंबे विकले कसे काय? हे बघा देवगड हापूस. मेल्यास तुमका सांगले त्यांका जास्त घासू नको. तुमका सांगायला पट्टाचा नाही. चहा आता दिलंच तर. पुण्या काही नाही हा.
पुणग्या काही गडप झाला मसालो कुठूक गेला वायनात त्यामुळे पुणग्या नाही पुष्पा काय विचारणार पण नाही चाय पण नाही विचारणार नाही पण आज विचारलाय ना गरम झाला मरणाचा बिस्किट नको बिस्किट कशा आणतस ती हा ना एवढी कशा चहा छे एवढी नको काय नको एवढी चाय देत नाही म्हणून तू हात दिलंस म्हणून तू हात दिलं आणि ती आता बिस्किट मारून कसली आणतात बिस्किट तीच कळत नाही आमच्याकडे कोणी आणतात तिथे काय आमचं नंदन काय गेलो नंदनचा खाऊ काय आता मका सांग नंदन खायच नाही तो चहा आणि नाश्ता बिस्किट दिला ना पुष्पान आज खाऊया आधी घरा काम चालू आहे घराकडे विचारणार नाही मी काय आणि काय विचारू एकच दे बाकीचा ठेवलंच दडून खाऊ काय नाही चिकू आहे चिकू चहा कोणी आणलेलं आहे केलं काय केलंय झाला बंद केलं तर बंद केलंय नाच्या काय केलंय बंद बघ दिसतात का चालू हा लाईट ती चार्जिंगची ती उतरली की अशी पेटता चार्जिंग उतरल्यावर पेटता अशी कॅमेरा माझ्या आधी तुझ्या रीतीला उलट गेलं काय असं उलट ह्या पुणग्याचा पाठसून सांगत असता काय ते सांगा माका पुणग्या काम ला पुणग्या या बघा सांगता माका काम काहीतरी काहीतरी काय काम लावून जाता माका आपण राहत उंड काय पण नको उंडगाच आपण उंडाकता तकडे अकडे मिटिंगा तकडे मिटिंगा म्हणून सांगता मी मरतय म्हणता घरात नको टाकू म्हणतातच की मी काय टाकलंय तूच बोललं मी ऐकते सांगोल येत नाही काय सांगा नको मग तूच सांगत होता ना कांदा पेटून तुम्ही द्यायचे आणि बाजूक राहू अकडे मिटिंग का जातात तकडे मिटिंग का जाते म्हणून सांगता टमरेल घेऊन काय चाललं अजून तुमची काजी हा म्हणजे काजीत घेऊन जायचं आणि असा रिकाम्या येताना आणायचा ही पहिली पद्धत होती काजी चोरूची हा टमरेल घेऊन गेले की येताना काजी घेऊन येले गेली काय बाकीची हे आंबे कधी होतले माका वाटतं हे जून मध्ये होणार आहेत कोवळे आहेत अजून कोणाची आमची यायला आम्ही येतो म्हणून आमची नजर बादली की होय होय तुमची नाही मग कोणाची जास्वंदीचं फुल बघा मस्तपैकी फुलला माका एक खांदी नेऊ कवी याच्यातली ह्या कसला झाड पुष्पा गो ह्या झाड कसला सांग तर ही बघा ही गोकर्ण ही फुलं पण मस्तच भारी वाटतात बघा कशी मस्तपैकी होय पुष्पा बोलत नाही त्याची जीभ लुडबुडता म्हणून ही बघा होय पिपळी आहे काय ती पिपळीचा झाड आहे पिपळी लहान मुलांका उजळून देतात ती अशी बरीचशी झाडं लावलेली आहेत फक्त ह्या झाड कसल्याचं नाव माहीत नाही ह्या कसला ह्या बरका फुलाचा बारका गुलाबाचा खायचा गुलाबाचं एवढं काय गो कनेरी ती माहिती आहे माका एवढा शिकू नका ह्या ही भेडची काय ती काय गो इथं काहीतरी बोलतात ती का उक्षीची फुलं ही आपला मस्तपैकी छोटीशी फुलं अशी दुर्वांकूर ही बघा खय सुली काय तू येऊन माका कामाकत लाईत असं म्हणून मी येत नाही बघूच तेव्हा टाकी उंचार ठेवायची आणि तुम्ही खाली राहायचा दे हे कांदे कसे रुजत घातलास की म्हणजे ह्याचा ना आता काय होता जमिनीत असता जमिनीत कसला असता काय ता कसली फुला भुई चापो भुई चापो नाही तो भुई चापो होताकडे तुळशीकडे फुला फुलली फुलले काढले ना या फुलला अशी भरपूर फुलांची आमच्याकडे झाडं आहेत बरीचशी आहेत झाडं
त्या पुष्पाक काय काम धंदो नाही माका तकडे घराडे काम धंदो हा मी तकडे ढोरांका लावच्या नादा त्याच्याकडे इले उगीच तो चापोन येऊचो फुलता काय सांग फक्त नाही फुलत मग काय उपयोग नाही तो कवटी चापायचा देवचा म्हणून झालं मी आता पळवतले गपचूप घेऊन जाते गप रे. दिले नाही इकडे तर या गपचूप तर घेऊन जातले न सांगता आत्ताच नेऊ काय सांग माझ्या पुढे बाबा मी मालक नाही घेऊन होय. जाते गपचूप तू काय नको चल तुझ्या नादाक लागता नाही तर चला मित्रांनो जाऊया आपण घरात पुष्पाच्या नादाक लागता नाही त्या पिसावला ता बघा चौथा आला माझ्यावर चौथा आला पिसाळला नाही चौथा आला असं म्हणत होता मका एडिट बिडिट काय नाही करणार असाच टाकूक सांगणार आहे तर चला मित्रांनो जाऊया घराकडे कामात मका मॉप याच्याबरोबर काय सकाळी सकाळीच तोंड वाजवलं माझा आणि बघा भुई चाप्याची फुला दाखवते तुमका हे बघ यांका सारूचा लागता बहिणी काय सारवलेला नाही हे बघा भुई चापू एका कण वगैरे घालूचं लागतं आणि जमिनीतनं फुलं येतं ती बघा जमिनीचं नाही